नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह। आजच्या विशेष चर्चा सत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि याबाबत चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत कोकण साद लाईव्हच्या संपादक देवयानी वरसकर मॅडम आपलंही स्वागत। आता ज्या घडीची मोठी बातमी समोर येत होती ती म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा वेंगुर्ल्यातला दौरा अचानक रद्द झाला आणि त्यानंतर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राहिलेले आणि त्याचबरोबर माजी आमदार राजन तेली यांचा एक स्टेटस चर्चेत आला होता आणि त्यानंतर आता चर्चांना उधाण आलेलं आहे। नेमकं राजन तेलींचा हा स्टेटस काय आहे तो सुरुवातीला आपण जाणून घेऊयात। राजन तेलींनी आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक स्टेटस अपलोड केलाय। हा आपण स्टेटस पाहतोय। राजन तेली असं म्हणतात, सावंतवाडी विधानसभेतील भारतीय जनता पार्टीच्या नियोजित सभा कोणाच्या तरी हट्टामुळे 2 वेळा रद्द झाल्यात। कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत करून सभेचं नियोजन केलं होतं। माझ्या सर्व कार्यकर्त्यांना झालेल्या त्रासाबद्दल मी मनापासून माफी मागतो। आपला राजन तेली असा हा त्यांचा स्टेटस आहे। एकीकडे नारायण राणे यांचा दौरा रद्द होणं आणि त्यानंतर राजन तेलींचा हा स्टेटस येणं, त्यामध्ये कोणाच्या तरी हट्टामुळे 2 वेळा रद्द झाल्यात असं म्हणणं, कार्यकर्त्यांची माफी मागणं, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे। आणि याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमच्याशी जोडले जात आहेत आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब। दीपेशजी, आपण महत्त्वाची बातमी पाहतोय ती म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा दौरा अचानक रद्द होतोय आणि दुसऱ्याच ठिकाणी राजन तेलींचा एक स्टेटसही चर्चेत येतोय। मुळात आधी केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा हा दौरा का रद्द झालाय? निश्चितच जुईली, आज केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा कार्यकर्ता संवाद मेळावा हा वेंगुर्ले तालुक्यात आयोजित करण्यात आलेला होता आणि वेंगुर्ले तालुक्यात 5 ठिकाणी हा कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित करण्यात आलेला होता। यात म्हापण असेल, त्याचप्रमाणे आडेली, त्याचप्रमाणे उबादांडा, त्याचप्रमाणे या ठिकाणी तुळस मतदारसंघ, शिरोडा मतदारसंघ, रेडीमध्ये असे हे दौरे कार्यकर्ता संवाद मेळावे आयोजित करण्यात आलेले होते आणि अचानकच हे दौरे रद्द करण्यात आलेले आहेत। आज सकाळी हे दौरे रद्द झाल्याची माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे माजी आमदार राजन तेली आहेत यांचा सुद्धा स्टेटस हा व्हायरल झालेला आहे। यात त्यांचं म्हणणं आहे की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील जे भारतीय जनता पार्टीच्या नियोजित ज्या सभा आहेत त्या सभा कोणाच्या तरी हट्टामुळे 2 वेळा रद्द झाल्या आहेत आणि कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनत घेऊन या सभेचे नियोजन केले होते। माझ्या सर्व कार्यकर्त्यांना झालेल्या त्रासाबद्दल मी मनापासून माफी मागतो, अशी त्यांनी कार्यकर्त्यांची माफी मागितलेली आहे। कारण एखादी सभा किंवा एखादा दौरा ज्यावेळी आपले एखाद्या पक्षाचे वरिष्ठ नेते आयोजित करतात त्यावेळी संपूर्णपणे तळागाळातील जे कार्यकर्ते असतात किंवा त्या भागातील जे प्रमुख पदाधिकारी असतात त्यांना अनेक बैठका घ्याव्या लागतात आणि अनेक बैठका घेऊन त्या ठिकाणी त्यांना नियोजन करावं लागतं त्या सभेचं आणि वेंगुर्ला तालुक्यात एक नव्हे तर 5 सभा या होता। त्यामुळे सर्वच जे पदाधिकारी आहेत, भाजपचे पदाधिकारी असतील किंवा ते या तयारीला लागलेले होते आणि अचानक दौरा हा रद्द झालेला आहे। नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये आणि पुन्हा कधी हा दौरा या ठिकाणी होईल राणे साहेबांचा तो सुद्धा या ठिकाणी अजूनपर्यंत त्यांनी जाहीर केलेला नाहीये। त्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलेलं आहे आणि यात हा राजन तेली यांचा जो स्टेटस आहे त्याच्यामुळे सुद्धा कुठेतरी नक्की कोणाच्या हट्टापायी आणि का, हे सुद्धा प्रश्न कार्यकर्त्यांसमोर उद्भवत आहेत जुईली। हाँ सीट दीपेशजी, नारायण राणे यांचा पण बरं एकीकडे नारायण राणेंना उमेदवारी मिळणार याबाबतची चर्चा सुरू होती आणि त्यांचं नाव घोषित कधी होतं याची सुद्धा उत्सुकता लागलेली आहे। मात्र आता आपण पाहिलं की नारायण राणेंच्या दौऱ्याला मोठ्या प्रमाणात सुरुवात झालेली आहे, प्रचार कार्यालय सुद्धा झाले आणि असे दौरे होत होते। तर नेमकं कार्यकर्त्यांमध्ये वातावरण कसं आहे, उत्साह कसा आहे कार्यकर्त्यांचा? निश्चितच अजून जरी महायुतीचा उमेदवार जाहीर झालेला नसला वरिष्ठांकडून तरी सुद्धा नारायण राणे हे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली प्रचार यंत्रणा त्यांनी सुरू केलेली आहे आणि निश्चितच आपणच हा उमेदवारी अर्ज दाखल करू असा सुद्धा त्यांनी या ठिकाणी दावा केलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि यामुळे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये उत्साहाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतंय। मात्र जे शिवसेना पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते अद्यापही त्यांची मागणी आहे की हे तिकीट जे आहे ते शिवसेनेच्याच उमेदवाराला मिळावं
मात्र जो उमेदवार महायुतीकडून देण्यात येईल त्याचा सुद्धा आम्ही प्रचार करू, असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. आणि तरी सुद्धा ज्या पद्धतीने नारायण राणे आपल्या या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपली प्रचार यंत्रणा राबवत आहेत, त्यावरून एकंदरीत असंच चित्र दिसतंय. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसतोय की नारायण राणेंनाच हे तिकीट मिळेल आणि त्याच्यामुळे संपूर्ण जे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते आहेत, राणे समर्थक आहेत, ते संपूर्ण कामाला लागलेले आहेत. जुईली. राजन तेलींचा एक स्टेटस आपण पाहतोय, त्यानंतर अनेक चर्चांना उधाण सुरू झालेलं आहे. मात्र नेमकं कारण काय आहे, नेमकं काय घडलंय आणि त्यांना असं स्टेटस ठेवावा लागलाय, याबाबतची काही माहिती मिळते का? अद्याप जो राजन तेलींनी जो स्टेटस ठेवला होता तो कोणाच्या तरी हट्टापायी असा त्यांचा प्रमुख उल्लेख होता. नेमका हा हट्ट कोणाचा आणि कशासाठी हे दौरे रद्द करण्यात आलेले आहेत? कारण एक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ जर म्हटला तर संपूर्ण आमदार दीपक केसरकर यांचं हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. आणि निश्चितच युतीचा आज शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी जे अजित पवार गट यांची युती सध्या आहे आणि या युतीचा जोपर्यंत उमेदवार जाहीर होत नाही तोपर्यंत कदाचित हे दौरे किंवा ह्या बैठका या ठिकाणी आयोजित करू नये असं सुद्धा असू शकतं, अशी सोय शक्यता असू शकते. त्यामुळे कदाचित हे दौरे सुद्धा रद्द करण्यात आले असू शकतात. ज्यानंतर उमेदवार जाहीर झाल्यानंतर किंवा जो महायुतीचा उमेदवार आहे तो जाहीर झाल्यानंतर कदाचित हे दौरे या ठिकाणी संपूर्ण सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लागण्याची शक्यता आहे. मात्र आता जे अचानक दौरे रद्द केलेले आहेत त्याचं नेमकं कारण अजूनपर्यंत समजू शकलेलं नाही. मात्र राजन तेलींच्या या स्टेटसमुळे मात्र चर्चेला उधाण आलेलं पाहायला मिळतंय. जुईली. नक्कीच दीपेशजी, तुम्ही या संदर्भातल्या प्रत्येक घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. आता नारायण राणेंचा दौरा नेमका पुन्हा कधी आयोजित होतोय, तिथे ते कोणत्या प्रकारे वक्तव्य करणार आहेत, काय घोषणा करणार आहेत, याकडे सुद्धा आपलं असं लक्ष राहणार आहे. आणि त्याचबरोबर राजन तेलींचा रोख नेमका कोणाकडे होता याबाबतची सुद्धा जाणून घेण्याची उत्सुकता ही संपूर्ण कार्यकर्त्यांना, भाजपवासियांना तर लागलेलीच आहे. पुन्हा तुमच्याकडे येणार आहोत, याबाबतची सविस्तर चर्चा करणार आहोत. हा, सांगू इच्छितो की ज्यानंतर जरी दौरा रद्द झालेला असला तरी सुद्धा ज्या महायुतीच्या बैठका आहेत ज्या त्या सुरू आहेत, त्यांना बैठकांना वेग आलेला आहे. प्रत्येक मतदारसंघात असेल ते या ठिकाणी प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवड करतायत. म्हणजे महायुतीचे शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असतील, अजित पवार गट यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची प्रत्येक मतदारसंघात, जिल्हा परिषद मतदारसंघात नेमणुका करतायत की त्यांनी जाऊन आपल्या कार्यकर्त्यांसोबत, त्या ठिकाणच्या कार्यकर्त्यांसोबत चर्चा करायची आहे. जरी दौरा रद्द झालेला असला तरी मला वाटतं 2 दिवसांनंतर हे या ठिकठिकाणी महायुतीचे जे प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका आहेत त्या संपन्न होणार आहेत. त्याच्यामुळे प्रचार यंत्रणा ही सुरुवात झालेली आहे महायुतीची. त्याचप्रमाणे जरी दौरा रद्द झालेला असला तरी प्रचार यंत्रणांना वेग आलेला पाहायला मिळतो. नक्कीच या सगळ्या अपडेटकडे, या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही असंच लक्ष ठेवून राहा आणि या संदर्भातले अपडेट सर्वात प्रथम कोकण 7 लाईव्ह मार्फत आपण आपल्या दर्शकांपर्यंत पोहोचवत राहणार आहोत. धन्यवाद दीपेशजी, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. मॅडम, मी तुमच्याकडे येते. 2 महत्त्वाच्या घडामोडी आजच्या दिवसात घडल्यात. एक म्हणजे अचानक नारायण राणेंचा दौरा रद्द होणं आणि हा दौरा रद्द झाल्यानंतर राजन तेलींनी एक स्टेटस ठेवणं, त्यात कोणाकडे तरी रोख करणं, निशाणा साधणं कोणावर तरी, मात्र त्यात नाव न घेणं, यामुळे चर्चांना उधाण आलंय. काय वाटतं एकंदरीत या सगळ्या घडामोडींकडे पाहता? जुली, बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारसंघ, लोकसभेचा मतदारसंघ पहिल्यापासून चर्चेत ठेवण्याचा अत्यंत सुंदर एक माहोल या सगळ्या गोष्टींमुळे निर्माण झालेला आहे. बरोबर. सगळ्यात पहिल्यांदा असं होतं की एक राजापूर जो आपला होता, म्हणजे पहिला मतदारसंघ, संपूर्ण भारतातला पहिला मतदारसंघ एक राजापूर इथपासून सुरुवात व्हायची. छोटा मतदारसंघ, लवकर निकाल लागणारा मतदारसंघ, कारण मतदारसंघ छोटा त्यामुळे लवकर त्याचं मतमोजणी व्हायची, लवकर निकाल जाहीर व्हायचा, तेव्हा बॅलेट पेपरने असायचा. त्याच्यानंतर हे सगळं बदललं आणि आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ हा जो आहे हा एका वेगळ्याच गोष्टीमुळे चर्चेत आहे. आणि ती चर्चा पहिल्यापासून, म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार, त्याचा प्रचार, त्याने प्रचाराचा सुरू केलेला झंझावात, ह्या गोष्टी राहिल्या बाजूला. परंतु महायुतीचा उमेदवार कोण, महायुतीच्या उमेदवाराच्या सभा कुठे चाललेल्या आहेत किंवा महायुतीचा उमेदवार जो होणार आहे त्याच्या संदर्भातल्या ज्या काही घडामोडी आहेत त्याच्यासाठी मात्र रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग मतदारसंघ हा गेल्या काही दिवसात सातत्याने चर्चेमध्ये आहे. बरोबर. आणि आज जर बघितलं तर त्याचं आणखीन एक उदाहरण,
तसं बघायला गेलं तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी मिळणार या अनुषंगाने त्यांचा प्रचार ऍक्च्युअली तसा सुरू झालेलाच आहे. बरोबर. बूथ वाईज त्यांच्या सभा सुरू झालेल्या आहेत आणि त्या सभांना बऱ्यापैकी गर्दी होते. एक एक तालुक्यामधल्या बूथ वाईज अशा सभा त्यांच्या ते घेत आहेत. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये आज वेंगुर्ला तालुक्यामध्ये त्यांच्या सभा होणार होत्या, परंतु अचानक वेंगुर्ला तालुक्याचा तो दौरा रद्द झाला आणि दरम्यान राजन तेलींचं एक स्टेटस आल्यामुळे की एका माणसाच्या हट्टापायी ह्या 2 सभा रद्द कराव्या लागलेल्या आहेत. सावंतवाडीतल्या जरी त्यांनी म्हटलेलं असलं तरी सावंतवाडी म्हणजे सावंतवाडी मतदारसंघ असं त्यांना म्हणायचं असेल असं मला वाटते. हो. आणि जर सावंतवाडी मतदारसंघ जर आला तर सावंतवाडी आणि वेंगुर्ला हे 2 तालुके त्याच्यामध्ये येतात. सावंतवाडी आणि बरोबर. वेंगुर्ल्याचा काही भाग त्याच्यामध्ये येतो. तो जर गृहीत धरला तर सावंतवाडीचा आणि राजन तेली गेल्या 1-2 टर्मला म्हणजे मागच्या वेळेस सुद्धा विधानसभेला ज्यावेळेस ते उभे राहिले होते त्यावेळेस पार अगदी गोव्यातून त्यांच्या प्रचारासाठी माणसं आलेली होती, परंतु दुर्दैवाने त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलेलं होतं. मग नक्की रोख कोणाकडे असू शकतो हे काय आपण वेगळं नाव स्पष्ट करून सांगण्याची गरज नाहीये. आणि आतापर्यंत गेल्या काही दिवसांपासून गेल्या काही महिन्यांपासून जर राजन तेलींचा जर रोख आहे तर तो कोणाकडे आहे हे देखील सर्वश्रुत आहे. त्यामुळे कोणाच्या तरी हट्टापायी हा जो काही अधोरेखित शब्द त्यांनी केलेला आहे तो आपण न समजण्या एवढे कोणीच आपल्या मतदारसंघातले लोक एवढी अनभिज्ञ आहेत असं मला तरी काही वाटत नाही. परंतु ते जरी झालेलं असलं म्हणजे हे जरी स्टेटस ठेवलेलं असलं, त्या स्टेटसची चर्चा झालेली असली की एखाद्याच्या हट्टामुळे ह्या 2 सभा रद्द कराव्या लागलेल्या आहेत. राजन तेली सुद्धा भाजपचे जुने कार्यकर्ते आहेत. बऱ्यापैकी त्यांनी आपली कार्याची छाप भाजपमध्ये बऱ्यापैकी जमवलेली आहे आणि वरिष्ठ वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या ते जवळ आहेत. त्यामुळे त्यांच्यापर्यंत अनेक घडामोडी येत असतात, अनेक गोष्टी ते सांगत असतात. परंतु आजचं जर बघितलं, एकीकडे वेंगुर्ल्याच्या सभा रद्द होणं, दुसरीकडे स्टेटस लावणं हे जरी झालेलं असलं तरी तिसरीकडे केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी आपलं वेंगुर्ल्याचा दौरा रद्द करून ते थांबलेले नाहीयेत. तर त्यांनी मालवणमध्ये त्या सभा त्यांनी सुरू केलेल्या आहेत आणि मालवणमध्ये आजचा दौरा वेंगुर्ल्याचा जरी रद्द झालेला असला तरी त्यांनी तो मालवण तालुक्यामध्ये त्यांच्या बूथ वाईज सभा सुरू आहेत. एकूणच जर हे बघितलं ना म्हणजे आजची चर्चा म्हणजे आज पुन्हा एकदा आजच्या दिवशी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा आज दिवसभर ह्या गोष्टींमुळे चर्चेत मात्र राहणार आहे हे मात्र निश्चित. अगदीच म्हणजे चर्चेत ठेवण्याचं पूर्णपणे काम हे सगळे नेते मंडळी योग्य पद्धतीनं करतायत असं म्हणायला काही हरकत नाही. खरं तर ते वेगळ्या पद्धतीनं व्हायला होतं, मात्र अशा पद्धतीनं होतंय, काही हरकत नाही, पण चर्चा तर होतीये. पण आता आपण थोडंसं या मतदारसंघाकडे येऊया. गेल्या काही दिवसांपासून आपण बघतोय महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर होतोय, त्याचे प्रचार होत आहेत, 3 टप्पे होत आहेत, मात्र अजूनही महायुतीचा उमेदवार जाहीर होत नाहीये. एकीकडे प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होणं, दुसरीकडे नारायण राणे स्वतः जाऊन प्रत्येक सभा घेणं, जाहीर सभा घेणं, त्याचबरोबर बूथ वाईज घेणं, आढावा घेणं हे सगळं करतायत. आणि अगदी त्यामध्ये आपण पाहतोय की शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे सुद्धा त्यात सहभागी होत आहे. म्हणजे एकीकडे युतीच्या घोडं कुठेतरी अडकलेलं आहे, त्यामुळे उमेदवार जाहीर होत नाहीयेत. दुसरीकडे किरण सामंत हे सुद्धा इच्छुक होते. मध्यंतरी त्यांनी एक स्टेटस लावला आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आपण फक्त मोदींसाठी माघार घेतो. या पण घडामोडी झाल्या. पुन्हा त्याला आणखीन ट्विस्ट आलाय, तो म्हणजे दुसरीकडे त्यांचेच भाऊ उदय सामंत हे सांगतायत की नाही, त्यांनी तो भावनिक निर्णय घेतला होता, मात्र अजूनही आम्ही ठाम आहोत. नेमकं युतीत घडतंय काय, महायुतीचं नेमकं चाललंय काय, घोडं कुठे अडलंय? एकूणच जर बघितलं ना जुईली, महायुतीचं घोडं कुठे अडलंय तर मला असं वाटतं महायुतीचं घोडं कुठेच अडलेलं नाहीये. आत्ता गेल्या 2 वर्षापासून राजकीय पक्षांमध्ये ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्यामुळे त्या ह्याच्यामध्ये कुठेतरी हे अडकलेलं आहे. नाहीतर सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे की इथे उमेदवार कोण असणार आहे हे मध्यंतरी भरपूर झालंय. मग इथे थोडासा कसा आहे प्रश्न येतो, इथे थोडासा इगोचा प्रश्न आहे, इथे थोडासा आपल्या स्टेटसचा प्रश्न आहे, बाकी प्रश्न इथे काहीच नाहीये. त्यामुळे घोडं अडण्याचा काही सवालच नाहीये. एकूणच जर बघितलं जसं तू म्हटलंस की महाविकास आघाडीचा उमेदवार केव्हाचाच जाहीर झाला. विनायक राऊतांना उमेदवारी जाहीर केली, महिनाभरापूर्वीच जाहीर केली. त्यांच्या प्रचाराच्या सभा सुरू झाल्या, पार रत्नागिरीपासून सिंधुदुर्गपर्यंत त्यांच्या प्रचाराच्या सभा सुरू आहेत. त्यांचा प्रचाराचा पहिला टप्पा किंबहुना पूर्ण पण झालेला आहे.
नुकताच त्यांना एबी फॉर्म दिलेला आहे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी, आणि येत्या 16 तारखेला ते आपला उमेदवारी अर्ज देखील भरतायत. या सगळं म्हणजे आणि कालपासून उमेदवारी अर्ज भरण्याची हा जो काही आपल्या मतदानाचा किंवा निवडणुकीचा जो टप्पा आहे त्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्ज भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. दुसरीकडे 2 टप्पे जे आहेत प्रचाराचे, म्हणजे प्रचार ह्याचे, ते आपल्या संपूर्ण भारतातले संपलेले आहेत. काही ठिकाणी आता येत्या 7-8 दिवसामध्ये मतदान देखील होणार आहे. आणि असं असताना आपल्या महाविकास आघाडीकडून किंवा इथे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून अधिकृतरित्या कुठल्याही उमेदवाराचं नाव अद्याप जाहीर होत नाहीये. त्यामुळे चर्चा तर होणारच याची. त्यामुळे ते साहजिकच आहे. दररोज वेगवेगळे त्याच्यामध्ये मतप्रवाह देखील आहेत. जसं तू आता म्हणालीस की भैया उर्फ म्हणजे किरण सामंत यांनी फार चांगल्या पद्धतीने पाठपुरावा केलेला होता शिवसेनेच्या मार्फत. हे जे काही कारण हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ राहिलेला आहे. ह्याच्यामध्ये आणखीन 2 गोष्टी जुईली महत्वाच्या आहेत. त्या अशा की आतापर्यंत म्हणजे विनायक राऊत जरी असले त्यांनी आतापर्यंत जे काही मतदान झालेलं आहे ते धनुष्यबाणाला झालेलं आहे. आता दरम्यानच्या कालावधीमध्ये हा जरी थोडासा पक्षाच्या मध्ये जे काही फाटाफुटी झालेल्या आहेत त्याच्यामध्ये चिन्ह बदललेली आहेत. धनुष्यबाण राहिलेलं आहे, कमळ आहे, आणि ठाकरे सेनेला मशाल हे चिन्ह मिळालेलं आहे. मग या सगळ्या पार्श्वभूमीवरती भाजपने, कारण भाजपला गेल्या कित्येक वर्षात कोकण पट्ट्यामध्ये पाय रोवायला अजिबात वाव मिळालेला नाहीये. कारण शिवसेनेची पकड ह्या कोकण पट्ट्यातल्या मतदारसंघावरती प्रचंड घट्ट राहिलेली आहे. आणि मग त्याच पद्धतीने जर आपल्याला इथे कुठेतरी जर करायचं असेल, कारण गेल्या काही वर्षामध्ये नारायण राणेंच्या माध्यमातून जिल्हा बँक म्हणा, इथले पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद म्हणा किंवा ग्रामपंचायती म्हणा, याच्यावरती एक प्रकारचा होल्ड घेण्याचा प्रयत्न भाजपने बऱ्यापैकी केलेला आहे नारायण राणेंच्या माध्यमातून. त्यामुळे साहजिकच सिंधुदुर्गचा जर विचार केला तर नारायण राणेंना इथे बऱ्यापैकी मत किंवा जनमत आहे असं भाजपचा होरा आहे. आणि तो जर असेल आणि जर भाजपच्या चिन्हावरती किंवा कमळ ह्या चिन्हावरती जर इथे जर मतदान किंवा निवडणूक लढवायची असेल तर तसाच ताकदीचा माणूस कोणीतरी पाहिजे. आणि त्यासाठी तो जर विचार केला तर निश्चितच आता जेव्हापासून शिवसेनेतून हे सगळेजण बाहेर पडलेले आहेत तेव्हापासून नारायण राणे आणि विनायक राऊत, नारायण राणे आणि उद्धव ठाकरे, नारायण राणे आणि संजय राऊत हा जो काही हे आहे कलगीतुरा आहे तो जर बघितला तर नारायण राणे हेच उमेदवार असतील या दृष्टिकोनातूनच सगळं सुरू झालेलं आहे. आणि त्या दृष्टीने नारायण राणेंची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. प्रश्न राहिला अजूनही भैया सामंतांनी ह्याच्यावरती क्लेम ठेवलेला आहे. तिथे आमदार शिरसाट सातत्याने म्हणतात की ह्याच्यावरती आमचा असायला पाहिजे कारण आमचा पहिल्यापासूनचा आहे. शिंदे गट जो आहे त्यांनी देखील आपला क्लेम ठेवलेला आहे, म्हणजे भैया सामंतांच्या रूपाने की त्यांना उमेदवारी मिळायला पाहिजे, कारण हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि धनुष्यबाणाला मानणारी इथली लोक आहेत. आणि त्यामुळे चिन्हाचा जर उपयोग जर व्हायचा झाला किंवा चिन्ह जर प्रभावी एक साधन असेल मतदान करण्यासाठी तर निश्चितच धनुष्यबाणाचा आपल्याला उपयोग होईल असा देखील एक मतप्रवाह आहे. परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये महायुतीमध्ये धनुष्य की कमळ याच्यामध्ये न जाता, कारण भाजपला आता इथे कोणीतरी नौखा उमेदवार आणून त्याचा तो आजमावावा एवढा वेळ देखील नाहीये. त्यामुळे इथे जो उमेदवार असेल तो कोणीतरी पहिल्यापासून इथे घट्ट पकड असलेला, ज्याला या मतदारसंघाची माहिती आहे असा असलेला आणि ज्याच्या पाठीशी जनमत आहे असा असलेला असाच उमेदवार इथे द्यायला पाहिजे, हे तर 100% आहे. एरवीचा जर वेळ असता, जसं सुरेश प्रभूंना अचानकपणे आणलेलं होतं, तशी आता वेळ आत्ताचीही नाहीये. कारण आता जर कमळ हे इथे जर रुजवायचं असेल, इथे जर फुलवायचं असेल तर तशाच ताकदीचा आणि त्याच्याही पेक्षा चांगल्या पद्धतीने इथे राहणारा, इथे रुजणारा, इथे रुचणारा माणूसच उमेदवार म्हणून आणायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी हे कुठेतरी थेट नाव डिक्लेअर करायचं राहिलेलं असेल. परंतु आता डिक्लेअर करण्यापेक्षा ऑलमोस्ट नारायण राणे साहेबांच्या इथे सभा वगैरे सुरू झालेल्या आहेत. त्यांनी तर ऑलरेडी सांगितले, म्हणजे त्यांचे प्रचाराचे मुद्देच असे आहेत किंवा सभेंचे त्यांचे मथळेच असे आहेत की माझ्या विरोधात जो कोणी उमेदवार राहील तो 2.5 लाखाच्या मताने पडेल इथपर्यंत झालेलं आहे. म्हणजे हे जेव्हा बोललं जाते
त्यांच्या सभांना जेव्हा पक्षीय लेवलवरून बूथ लेवलवरून ज्यावेळेस सगळी माणसं कार्यकर्ते सगळे बोलवले जातात, म्हणजे ॲज गुड ॲज त्यांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यासारखीच आहे. फक्त एक अधिकृतता जी असते ती देखील ते म्हणजे जो काही तो सोपस्कार आहे तो देखील होईल आणि लवकरच त्याच्यावरती सुद्धा काम होईल. त्यामुळे हा जो काही ट्विस्ट माहोल किंवा घोडं कुठे अडलंय हा जो काय आहे ना, हा फक्त यांच्यातल्या यांच्यात हे अडलेलं आहे. बाकी सगळ्यांसाठी सगळं जाहीर आहे. फक्त पक्षी लेवलवरती हे जे काही पक्षांमध्ये झालेली जी काही शकलं आहेत त्याच्यामुळे झालेले हे वाद आहेत आणि त्याच्यामुळे हे जाहीर करण्याचं राहिलेलं आहे. बाकीचं सगळं सुशेगात आहे. अगदी बरोबर. म्हणजे कुठेतरी आता घोडं त्यांच्यासाठी अडले, पक्षांतर्गत अडले, मात्र आपल्यासाठी गोष्टी क्लिअर असल्या तरी आता आपण थोडंसं मतविभागणीवर येऊया. कारण आपण पाहिलं तर म्हणजे 2019ला किंवा त्या अगोदर सुद्धा विनायक राऊत इथं उमेदवार होते, ते होते भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार. त्यामुळे भाजपची ताकद, शिवसेनेची ताकद ही दोन्ही पूर्णपणे विनायक राऊतांच्या सोबत होती. आता असं झालंय की विनायक राऊतांचं चिन्ह पण गेलंय, म्हणजे धनुष्यबाण नाहीये, पारंपरिक चिन्ह नाहीये, तिथं आता आलंय मशाल चिन्ह. दुसरीकडे आपण बघितलं तर भाजप आहे, दुसरीकडे शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह हे शिंदे गटाकडे आहे. त्यानंतर एकीकडे अजित पवार गेलेत, म्हणजे थोडंसं राष्ट्रवादीचं कुठे मतं मिळणार असतील तर ती तिथे गेली आहेत. आता पुन्हा विनायक राऊतांकडे कुठे मतं येत आहेत तर राष्ट्रवादी जी शरद पवारांची आहे ते आता कितीशी इथं आहेत, त्यांचं संघटन किती आहे त्याचा विचार करावा लागेल. दुसरं म्हणजे काँग्रेस, ते सुद्धा इथे किती पाय रोवून आहेत त्याचा पण विचार करावा लागेल. मात्र दुसरीकडे भाजप ज्याच्याकडे कमळ चिन्ह आहे आणि गेल्या काही दिवसांपासून म्हटलं किंवा काही महिन्यांपासून आपण बघतोय, अगदी वर्षभरापासून जेव्हापासून निवडणुका येत आहेत हे कळल्यापासून भाजप मोठ्या प्रमाणात अलर्ट झालेली होती. अगदी बूथ वाईज जाऊन म्हणजे अगदी घरोघरी प्रचार तो तेव्हापासून भाजपचं सुरू झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी ही मतविभागणी कशी होणार आहे आणि या मतविभागणीचा फटका एकीकडे विनायक राऊतांना कसा बसू शकतो आणि त्याचा फायदा जर नारायण राणे उमेदवार म्हणून समोर आले, जर आता ज्या पद्धतीनं गोष्टी क्लिअरच होत आहेत त्या पद्धतीनं आपण विचार केला तर नारायण राणेंना याचा फायदा कसा होऊ शकतो? एकूण जर बघितलं ना, म्हणजे चिन्ह वाईज जर बघितलं तर निश्चितच तू सांगतेस ते बरोबर आहे की मतविभागणी ही कशा पद्धतीने होईल. आपल्याकडे कोकण हा बुद्धिवंतांचा प्रदेश आहे असं म्हटलं जाते, परंतु त्या दृष्टीने जरी विचार केला ना तरी वाड्या वस्त्यांवरती जो मतदार आहे की जो वाडीच्या एका प्रमुखावरती अवलंबून असतो, ही वस्तुस्थिती आहे जुईली. म्हणजे ही आजही आपल्या कोकणामध्ये अशा पद्धतीचं हे चालते. कारण आपल्याकडे हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. कारण वाडी वस्तीवरतीचा जो आपला मतदार आणि आपला अजूनही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा दोन्ही जिल्हे हे अजूनही खेड्यांमध्ये गावांमध्ये वसलेले आहेत. एक ठराविक शहरं म्हणजे त्याला शहरही म्हणता येणार नाही, सेमी शहरं आपण म्हणूया अशी जर म्हटली तर मॅक्झिमम भाग हा वाडी वस्त्यांवरती वसलेला आहे. आणि वाडी वस्त्यांवरती वसलेले ह्या गावांमधला जो कोणी लीडर असतो ना त्याचा ऐकणारा त्याचे ऐकणारे म्हणजे ज्याचा ऐकणारे हे मतदार असतात त्यांना यावेळेस जास्त डिमांड असतो. बरोबर. तो ज्या दिशेने लोकांना घेऊन जातो त्या दिशेने लोक जाणारी असतात. तिथे ही वस्तुस्थिती अशी आहे पुन्हा की तिथे आपण काय केलेला विकास आहे, आपल्यासाठी लोक काय करतायत, आपल्यासाठी राज्यस्तरावरती, जिल्हा स्तरावरती, राज्यस्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती काय सुरू आहे याची जाणीव मतदारांना नसते. ती असते ती सांगितली जाते ह्या वेळेस की हे तुमच्यासाठी अशा पद्धतीने केलेले हे आहे, असं आहे आणि तुम्हाला त्यामुळे ह्या मतदाराला किंवा याच्यावरती तुम्हाला मतदान करायचे किंवा ह्या चिन्हावरती तुम्हाला शिक्का मारायचा आहे किंवा ह्या चिन्हाचं बटन तुम्हाला दाबायचंय. हे जर बघितलं तर तू म्हणतेस ते अत्यंत त्याचा कुठेतरी मतविभागणीसाठीचा फरक निश्चितपणे पडू शकतो. आता विषय असा आहे की भाजप जे आग्रही आहे की आपल्याला इथून कमळ चिन्हावरती निवडणूक लढवायची. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जर विचार केला तर फार पूर्वी म्हणण्यापेक्षा आप्पासाहेब गोगटे हे एक भाजपचे कायमस्वरूपी आपले आमदार राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर गेल्या वेळेस नितेश राणे हे भाजप चिन्हावरती निवडून आलेले आहेत. या व्यतिरिक्त कोकणामध्ये किंबहुना भाजपला पाय रोवायला अजिबात संधी मिळालेली नव्हती. आतापर्यंत शिवसेनेच्या धनुष्यबाणानेच इथे बाजी मारलेली आहे. आता त्या शिवसेनेतही दोन हे झालेले आहेत, एक धनुष्यबाण झालेलं आहे, एक मशाल झालेली आहे. तिथे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा एक घड्याळ राहिलेला आहे आणि दुसरी तुतारी राहिलेली आहे.
मग ही जी चिन्ह आहेत, ही चिन्ह लोकांपर्यंत नेणं हे फार मोठं आव्हान आहे. त्याचबरोबर कमळ जे चिन्ह आहे ते देखील लोकांच्या दृष्टिकोनातून नवीनच आहे. आज भाजपचं कमळ हे जरी असलं तरी शेवटच्या मतदारापर्यंत जाण्यासाठी, कारण मतदारांना हा जो शेवटचा मतदार आहे त्यांना उमेदवार किंवा हे याच्या संदर्भातली फारशी माहिती नसते, त्यांना चिन्ह हेच ओळखीचं असते. त्यामुळे हे चिन्ह मग ते बघणार की बाबा काय आहे, आपण गेल्या काही वर्षामध्ये आपण कोणाला मतदान करत आलो ह्याचा देखील विचार होतो. त्यामुळे चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं आणि चिन्हावरती हे जर मतदारांची जर थोडीशी जर कुठेतरी इथे तिथे होणार असेल तर त्यांना स्टॅबिलाइज करणं हे आताच एक फार मोठी कसरत सगळ्याच उमेदवारांना करावी लागणार आहे, जे ह्या निवडणुकीसाठी जे उभे राहतील त्यांच्यासाठी. मग ते विनायक राऊतांना सुद्धा आहे आणि मग ते नारायण राणेंना सुद्धा आहे. कारण विनायक राऊतांचं सुद्धा तसं चिन्ह नवीन आहे. नारायण राणे ज्या चिन्हावरती लढणार आहेत ते सुद्धा मतदारांसाठी नवीन आहे, तळागाळातल्या मतदारांसाठी नवीन आहे. त्यामुळे ही जर विभागणी झाली तर ही चिन्हाच्या मुळे होणारी विभागणी असेल, त्याचा विचार मात्र निश्चितच करायला पाहिजे. आणि हे चिन्ह हे जर तळागाळातल्या लोकांपर्यंत जायचं असेल तर शेवटी म्हणजे क्रमप्राप्त आहे की तळागाळातल्या लोकांपर्यंत तुम्ही पोहोचायला पाहिजे. बरोबर. आणि तरच हे जे काही मताधिक्य आहे ते ह्याच्यावरती अवलंबून असेल. आणि हे जर टिकून ठेवायचं असेल तर मग मी मगाशी म्हटलं तसं आपला जिल्हा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ही जिल्हे वाडी वस्तीवरती अजूनही आधारित आहेत. त्यामुळे गावात, वाड्यांवरती, वस्त्यांवरती ज्या तिथल्या नेत्याचं, ज्या तिथल्या माणसाचं प्राबल्य त्याच्यावरती हे मतदान होणार आहे. आणि हा सुट्टीचा सीझन आहे, मुंबईतले चाकरमानी आपल्याकडे येणार आहेत. 7 मेला आपल्याकडे मतदान आहे, त्यामुळे निश्चितच चाकरमानी आपल्याकडे येतील. हा एक मुंबईचा प्रभाव जो असतो तो देखील आपल्या गावातल्या लोकांवरती असतो, वाड्यांवरती असतो, वस्त्यांवरती असतो. कारण मुंबईतल्या विचारांशी आपली लोक जोडलेली असतात. त्यामुळे त्या देखील चर्चा, त्याचा देखील विचार ह्या सगळ्या दृष्टीने होण्याची आवश्यकता आहे. आणि हे कारण त्यांनी सांगितलंय एक जरी वाडी वस्तीवरचा जरी झाला तरी गावातल्या एखाद्या घरामध्ये जो मुंबईतून माणूस येतो त्याच्या सांगण्यावरती सुद्धा मतदान एक गठ्ठा होण्याचे प्रकार आपल्याकडे अनेक वेळेस होत असतात. त्यामुळे ही जी विभागणी आहे ना ही एका गोष्टीवरती नाहीये, तर ही अशी 2-3 गोष्टींवरती आधारित आहे. आणि पुढे लवकरच आता काय घोडा मैदान लांब नाहीये, 7 मेला त्याचं हे निश्चितच होईल. आणि तोपर्यंत अनेक गोष्टी व्हायच्या आहेत. महाविकास आघाडीचा उमेदवार देखील डिक्लेअर होईल आणि त्याच्यानंतर जो सभांचा प्रचाराचा जो धुरळा उडेल त्याच्यावरून एकूणच कल कसा आहे तो आपल्याला येत्या दिवसात समजेलच. आता नक्कीच त्याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. नेमकी आता नारायण राणेंचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे, मात्र उमेदवारी कधी जाहीर होते याची सगळ्या कार्यकर्त्यांना, भाजपवासियांना उत्सुकता लागून राहिलेली आहे आणि मतदार सुद्धा त्याची वाट पाहत आहेत. अशी सुद्धा चिन्ह आहेत. तर आज आपला मुद्दा होता तो म्हणजे नारायण राणेंचा दौरा अचानक रद्द होणं आणि त्यानंतर राजन तेलींचा स्टेटस लागणं. दोन्हीची उत्तर आपल्याला जवळपास मिळालेली आहेत. एक म्हणजे नारायण राणेंचा वेंगुर्ल्यातील दौरा रद्द झाला असला तरी मात्र मालवणात त्यांनी तिथे काम सुरू केलेलं आहे, सभा तिथे ते घेतात, त्यामुळे त्यांचं काम सुरू झालंय. तर दुसरीकडे राजन तेलींचा स्टेटस नेमका कोणासाठी होता, तो हट्टी माणूस कोण होता किंवा रोग कोणावर होता याचं सुद्धा जवळपास उत्तर आपल्याला मिळालंय. मॅडम धन्यवाद. महत्त्वाच्या मुद्द्यांवर आज चर्चा झाली आणि या संदर्भातले अपडेट आपण देतच राहणार आहोत. आणि यावर चर्चा तर आता 7 मे पर्यंत होत राहणार आहे. वेगवेगळ्या मुद्द्यातून अशा अनेक घडामोडी आपल्या समोर नेहमीच आता येत राहणार आहेत, त्यावर आपण बोलणारच आहोत. तुर्तास धन्यवाद. तर आपलेही आभार. तर आता इथंच थांबतोय. या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुम्हाला कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून मिळत राहणार आहेत. आता इथंच थांबतोय. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.